Today we will see the trends in physical properties of group 1 and group 2 elements, that is alkali metals and alkaline earth metals. Here in group 2 we are going to excuse hydrogen because position of hydrogen is not correct. Correct means it is dicey between group 1 and group 17. So we are excusing hydrogen for this physical properties, and rest of the alkali metals, that is from lithium to francium, for group 1 we are going to learn their physical properties. If you see the trend in the atomic radius or the values of the atomic radius, then atomic radius of lithium is 152, sodium 186, and that of cesium is 265. For francium it is not given because francium is radioactive. So properties of radioactive elements cannot be studied correctly, and therefore some of the properties are given, some properties are not given. So we'll consider only up to cesium. So if you see the atomic radius in from lithium to cesium, then you will come to know that atomic radius increases from lithium to cesium. हाच सेम ट्रेंड सगळ्या ग्रुपमध्ये, अख्ख्या पिरियडिक टेबलमध्ये आहे. ॲज वी गो डाऊन द ग्रुप, द नंबर ऑफ मेन शेल्स इन्क्रीजेस. लिथियमसाठी फक्त 2 शेल आहेत, सोडियमसाठी 3 शेल्स, पोटॅशियम 4 शेल्स, रुबिडियम 5 शेल्स, cesium total 6 shells are there, because configuration of cesium valence configuration is 6s1, and that is why number of shells increases, shielding effect also increases, distance from center of the nucleus to the valence shell increases, therefore atomic radius also increases. हे नंबर महत्वाचे नाहीत. परीक्षेत कोणीही तुम्हाला नंबर महत्वाचे नाहीत इन द सेन्स ते तुम्हाला कोणी परीक्षेत विचारणार नाहीत, बट ट्रेंड जरूर विचारतील आणि वाय दिस इज सो हे पण विचारतील. प्रत्येक वेळेला जेव्हा आपण कुठल्याही फिजिकल प्रॉपर्टीचा ट्रेंड पिरियडिक टेबल मधला लर्न करतो किंवा सांगतो, तेव्हा व्हॉट इज द ट्रेंड अँड वाय इट इज सो, असं आपल्याला सांगायचं असतं, एक्सप्लेन करायचं असतं. सो हे नंबर कोणी विचारणार नाही, पण तुम्हाला त्याचा ट्रेंड माहिती पाहिजे. सो atomic रेडियस increases down the group because number of shells increases, shielding effect increases. These are the two important reasons why atomic radius increases. Ionic radius also increases in the same way. For lithium it is 76, for cesium it is 167. Density increases down the group. Now density, melting point, relative abundance in the lithosphere, these are not so much important properties as far as the रिॲक्टिव्हिटी इज कन्सर्न. मग रिॲक्टिव्हिटीसाठी कुठल्या प्रॉपर्टीज इम्पॉर्टंट आहेत, तर ॲटॉमिक रेडियस इम्पॉर्टंट आहे, आयनायझेशन एन्थॅल्पी इम्पॉर्टंट आहे, आणि स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल इम्पॉर्टंट आहे. तर ते काय इम्पॉर्टंट आहेत ते तुम्हाला सगळं सांगते, त्याचा ट्रेंड पण सांगते. आयनायझेशन एन्थॅल्पी म्हणजे काय? इट इज द एनर्जी विच इज रिक्वायर्ड टू रिमूव्ह मोस्ट लूजली बाउंड इलेक्ट्रॉन फ्रॉम द बॅलन्स शेल ऑफ द आयसोलेटेड गॅशियस ॲटम. म्हणजे थोडक्यात कॅटायन फॉर्म करण्यासाठी लागणारी एनर्जी किंवा इलेक्ट्रॉन डोनेट करण्यासाठी लागणारी एनर्जी, दॅट इज आयनायझेशन एन्थॅल्पी. कारण का, तर ती एनर्जी त्याला कुठनं तरी मिळाल्याशिवाय इलेक्ट्रॉन कॅनॉट बी एक्सपेल्ड आउट ऑफ द ॲटम, because it is tightly bonded by the electrostatic force of attraction of nucleus, and हा फोर्स ब्रेक करून त्याला बाहेर पडायचा आहे. इलेक्ट्रॉन इज अट्रॅक्टेड कंटिन्युअसली टुवर्ड्स न्यूक्लियस बाय द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन, आणि तो ब्रेक करून त्याला जर बाहेर पडायचं असेल तर काहीतरी एनर्जी फ्रॉम आउटसाइड इट हॅज टू टेक. मग ती एनर्जी त्यांनी घेतली की तो ॲटमच्या बाहेर जाऊन कॅटायन फॉर्म करू शकेल. मग ॲटॉमिक रेडियसचा म्हणजे डिस्टन्स फ्रॉम दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम द न्यूक्लियसचा काहीतरी ते कॉन्सिक्वेन्स आहे किंवा त्याचा काहीतरी रिलेशन आहे. तर तुम्ही रिलेशन जर बघितलं तर ॲटॉमिक रेडियस इन्क्रीजेस डाऊन द ग्रुप अँड आयनायझेशन एन्थॅल्पी डिक्रीजेस डाऊन द ग्रुप. जसं जसं ॲटॉमिक रेडियस इन्क्रीज होते, म्हणजे न्यूक्लियस पासून व्हॅलन्स शेल पर्यंतचा डिस्टन्स जसं जसं इन्क्रीज होतं, तसं तसं आयनायझेशन एन्थॅल्पी व्हॅल्यू डिक्रीज होते. कारण का, डिस्टन्स इन्क्रीज झाल्यानंतर न्यूक्लियसचा फोर्स जो असतो व्हॅलन्स शेलच्या इलेक्ट्रॉनसाठी, दॅट डिक्रीजेस, अँड देअरफॉर इट बिकम्स इझी टू एक्सपेल दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम द valence shell. So it requires lesser energy, and that is why ionization enthalpy decreases down the group. मग आपण असं म्हणू शकतो आयनायझेशन एन्थॅल्पी अँड ॲटॉमिक रेडियस आर इन्व्हर्सली प्रपोर्शनल. तुम्हाला आधी फर्स्ट लेक्चरमध्ये पण मी सांगितलं होतं की आयनायझेशन एन्थॅल्पी, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी अँड इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी,
have same trends across a period and down the group, and they are inversely proportional to the atomic radius. आता तुम्ही इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी बघाल तर ती पण सेम आहे. 1 आहे लिथियमची, 0.9 सोडियमची, आणि मग ते डिक्रीज होत जात. सिझियमची 0.7 आहे. सो आयन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑल्सो डिक्रीजेस. आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे तर स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल. तर आता ॲक्च्युली स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल म्हणजे काय, याचे कॉन्सिक्वेन्स, याचे जे काय ॲप्लिकेशन्स आहे ते सगळं आपल्याला पुढच्या वर्षी इलेक्ट्रोकेमिस्ट्री चॅप्टरमध्ये लर्न करायचं आहे डिटेलमध्ये. फक्त तुम्ही काय लक्षात ठेवा माहिती आहे आता, स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल म्हणजे काय, टेंडन्सी टू गेट रिड्यूस. हे मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. टेंडन्सी टू गेट रिड्यूस, स्वतः रिड्यूस व्हायची टेंडन्सी, म्हणजे स्वतः इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करायची टेंडन्सी. नीट लक्षात ठेवा. कारण रिडक्शन इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणजे इलेक्ट्रॉनिक डेफिनेशन काय रिडक्शनची, दॅट इलेक्ट्रोनेशन म्हणजे ऍडिशन ऑफ इलेक्ट्रॉन इज रिडक्शन. सो स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करायची टेंडन्सी, स्वतःमध्ये इलेक्ट्रॉन ऍडअप करायची टेंडन्सी, किंवा आपण अजून काय म्हणू शकतो, अनायन फॉर्म करण्याची टेंडन्सी. अगदी अनायन नाही म्हटलं तरी इलेक्ट्रॉन ऍड करण्याची टेंडन्सी, निगेटिव्ह चार्ज स्वतःमध्ये ऍड करून घ्यायची टेंडन्सी. that tendency is negative for these elements, because these elements they are having only single electron in the valence shell with their configuration ns1, and therefore they don't have tendency to gain the electron, and therefore tendency of gaining electron is negative. म्हणून बघा यांची सगळ्यांची स्टँडर्ड इलेक्ट्रॉन पोटेन्शियल ही निगेटिव्ह आहे. -3.04, -2.7, 2.9, 2.9, 2.9 सगळ्यांची निगेटिव्ह इलेक्ट्रॉन पोटेन्शियल स्टँडर्ड इलेक्ट्रॉन पोटेन्शियल आहे. कारण का, त्यांची टेंडन्सी नाहीये स्वतः रिड्यूस व्हायची. मग त्यांची काय टेंडन्सी आहे, तर स्वतः ऑक्सिडाइज व्हायची टेंडन्सी आहे. कारण ते इलेक्ट्रॉन, they are electropositive in nature, they are ready to give electron, because by losing one electron they can form electronic configuration of the previous and nearest inert gas, and they can attain the configuration, stable configuration. Therefore they have tendency to lose the electron, त्यांना cation फॉर्म करण्याची टेंडन्सी आहे. So they don't have tendency to themselves get reduced, but by losing their one electron, single electron in the valence shell, they can reduce the other one, and therefore they have reducing property, म्हणजे स्वतः ते good reducing agent आहेत, but they don't have tendency to themselves get reduced, आणि म्हणून त्यांची स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल आहे E नॉट, दॅट इज निगेटिव्ह. निगेटिव्ह टेंडन्सी म्हणजे काय, अपोज करणं त्याला, म्हणजे रिडक्शन व्हायला अपोज करणं, स्वतः रिड्यूस व्हायला अपोज करणं, म्हणजे काय, स्वतः दुसऱ्याला रिड्यूस करणं. कारण स्वतः रिड्यूस व्हायला अपोज करणं म्हणजे काय, स्वतः ऑक्सिडाइज होणं. स्वतः ऑक्सिडाइज होणं म्हणजे काय, डी इलेक्ट्रोनेशन, इलेक्ट्रॉन बाहेर टाकणं. स्वतः इलेक्ट्रॉन बाहेर टाकणं म्हणजेच तो दुसऱ्या कोणाला ते रिड्यूस करणार. कारण काय, इलेक्ट्रॉन असे हवेत राहू शकत नाहीत. ए बरोबर तरी असेल तर बी बरोबर तरी असेल. मग ए नी जर इलेक्ट्रॉन दिला तर तो बी जर घ्यायला तयार असेल इलेक्ट्रॉन तर ए देऊ शकेल ना इलेक्ट्रॉन. सो ए ची टेंडन्सी आहे इलेक्ट्रॉन डोनेट करायची, इलेक्ट्रॉन गिव्ह अप करायची. So it is a good reducing agent because it is helping in the reduction of B. B accept करत असेल तर इलेक्ट्रॉन. सो हे जे सगळे एलिमेंट्स आहेत, they don't have tendency to themselves get reduced, they have tendency to reduce the other one, आणि म्हणून त्यांची जी स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल आहे ती निगेटिव्ह आहे. कारण स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल म्हणजेच काय, टेंडन्सी टू गेट रिड्यूस, स्वतः रिड्यूस व्हायची टेंडन्सी. ह्यालाच पुढे जाऊन तुम्हाला अजून एक सांगून ठेवते, ह्यालाच स्टँडर्ड इलेक्ट्रोड पोटेन्शियल असं पण म्हणतात. आता ह्याचे डिटेल्स तुम्हाला पुढल्या वर्षी सांगेन इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये. फक्त लक्षात ठेवा, स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल म्हणजेच स्टँडर्ड इलेक्ट्रोड पोटेन्शियल, आणि स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल म्हणजे काय, टेंडन्सी टू गेट रिड्यूस, असं साधा सोपा अर्थ आहे. So they have negative tendency to get reduced, that means they have tendency to get oxidized, that means they can act as a good reducing agent. हे सगळं पुढल्या वर्षी आपल्याला डिटेल मध्ये लर्न करायचं आहे. So this is all about physical properties of alkali metals, that is group 1 elements except hydrogen. Now physical properties of alkaline earth metals
that is from beryllium to radium. These elements they have valence electronic configuration ns2, that is 2 electrons in the valence shell. By giving or by losing 2 electrons, they can form the stable electronic configuration of the previous and the nearest inert gas. Therefore these elements also have tendency to lose electron, and see, therefore they also have negative standard reduction potential values. Of course these negative standard electrode potential values are lesser than this. बघा इथे -1.97, 2.36, 2.92, म्हणजे ह्याचा जो लास्ट एलिमेंट आहे त्याच्यापेक्षा सुद्धा ह्याची निगेटिव्ह व्हॅल्यू कमी आहे. म्हणजे ह्यांच्या एवढे हे गुड रिड्युसिंग एजंट नाही आहेत कम्पेअर केलं तर. ना, these are also good reducing agent because they have negative tendency to themselves get reduced. That means they have positive tendency to reduce other ones or get oxidized themselves. हे जे आहे ना हे लक्षात ठेवा नक्की. रिड्युसिंग एजंट म्हणजे काय आणि स्वतः रिड्यूस होणं म्हणजे काय, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय, स्वतः ऑक्सिडाइज होणं म्हणजे काय. हे परत एकदा रिडॉक्स रिॲक्शनचं तुम्ही जर आपण जे हे बघितलेत त्याच्यातल्या सगळ्या टर्म्स बघितलेत त्या परत एकदा तुम्ही व्हिडिओ बघा किंवा पुस्तकातनं वाचा, म्हणजे तुमचं आपोआप रिवाइज होईल. हे सगळं पुढल्या वर्षी आपल्याला परत इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये लर्न करायचं आहे, म्हणून आता तुम्हाला रेफरन्स सांगून ठेवते. सो दीज ऑल्सो हॅव निगेटिव्ह टेंडन्सी ऑफ getting reduced, therefore they act as good reducing agent. लास्ट जो कॉलम आहे स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियलचा, की ज्याला आपण स्टँडर्ड इलेक्ट्रोड पोटेन्शियल पण म्हणतो, त्या कॉलमवरनं आपल्या लक्षात येतं. आता कमिंग टुवर्ड्स द सेकंड कॉलम, atomic radius. Atomic radius, they also have increasing atomic radius. From beryllium it is 111, for barium it is 222, exactly twice झाले बघा atomic radius. So as we go down in the group, atomic radius increases. Same reason, number of shells increases, screening effect increases. Ionic radius also increases from beryllium to barium. Then ionization enthalpy. आता इथे दोन आयनायझेशन एन्थॅल्पी आहेत, मग अशी एकच आयनायझेशन एन्थॅल्पी होती, कारण का ओनली 1 इलेक्ट्रॉन दे have in the valence shell. But these elements, group 2 elements, they have 2 electrons in the valence shell, so they have two different values of ionization enthalpy. First ionization enthalpy and second ionization enthalpy. Now what is first ionization enthalpy and second ionization enthalpy? So M असेल मेटल, तर त्या मेटलचा M प्लस बनण्यासाठी, म्हणजे मोनो पॉझिटिव्ह कॅटायन फॉर्म करण्यासाठी, गॅशियस मेटल gets converted into monopositive cation by giving first electron, म्हणजे जो लास्ट जो ऍड झालाय तो इलेक्ट्रॉन, that electron, and that energy required is ionization enthalpy 1, that is IE1. If the ion is monopositive and if it loses yet another electron to form dipositive ion, then the energy required is IE2, that is ionization enthalpy 2. म्हणजे गॅशियस ॲटमचा मोनोपॉझिटिव्ह आयन होण्यासाठी जी लागणारी ती IE1, अँड मोनोपॉझिटिव्ह आयनचा डायपॉझिटिव्ह कॅटायन होण्यासाठी जी एनर्जी लागते दॅट इज IE2. So if you see the values of IE1 and IE2, they both have the same tendency. IE1 decreases down the group and IE2 also decreases down the group because atomic size increases. Again ionization enthalpy and atomic radius are inversely proportional, though it is IE1 आणि IE2. आता इथे तुम्ही IE1 आणि IE2 मध्ये कंपेअर केलं तर IE2, that is ionization enthalpy which is required to remove second electron, is more than the ionization energy required to remove the first electron. Why? Because सिंगल म्हणजे जो ॲटम असतो इलेक्ट्रिकल न्यूट्रल, त्यातनं इलेक्ट्रॉन एक्सपेल करणं to form positive ion or to form monopositive cation, that is easy. पण जर पॉझिटिव्ह आयन असेल तर याच्यामध्ये ऑलरेडी एक इलेक्ट्रॉन कमी आहे, म्हणजेच न्यूक्लियसचा फोर्स ऑलरेडी वाढलेला आहे. कारण का, आता एक्झाम्पल समजा बघितलं आपण तर बघा मॅग्नेशियम गॅशियस आहे, त्याच्यामध्ये 12 प्रोटॉन आहेत आणि 12 इलेक्ट्रॉन आहेत. त्याचा जेव्हा मॅग्नेशियम प्लस फॉर्म होतो तेव्हा त्याच्याकडे प्रोटॉन तर 12च राहतात ना, प्रोटॉन तर न्यूक्लियस मधले कोणी काढून घेऊ शकत नाही, पण 11 इलेक्ट्रॉन होतात. मग आता याचा प्रोटॉन 12 आणि 11 इलेक्ट्रॉन असतील तर त्याचा न्यूक्लिअर फोर्स ऑफकोर्स जास्त असणार आहे. त्यामुळे जेव्हा आपण मॅग्नेशियम 2 प्लस फॉर्म करतो
तेव्हा जी लागणारी एनर्जी आहे दॅट एनर्जी विल बी मोर. आता इथे बघा, इथे 733 किलो जूल पर मोल फक्त फर्स्ट आयनायझेशन एन्थॅल्पी आहे मॅग्नेशियमची, पण ती सेकंड किती आहे 1450 इज नियरली इक्वल टू ट्वाइस ऑफ दिस 737च्या. सगळीकडे तशीच बघा, इथे तर बघा 899 म्हणजे 900, इथे 1757, इथे 549. इट इज नियरली इक्वल टू ट्वाइस ऑफ द एनर्जी ऑफ द आयनायझेशन एन्थॅल्पी 1. सगळीकडे नियरली इक्वल टू ट्वाइस आहे ती IE2 जी आहे ती, बिकॉज दिस इलेक्ट्रॉन इज टेकन आउट or the energy required to remove the electron will be more because this electron is taken out from the positive ion. त्यामुळे ऑलरेडी त्याचा न्यूक्लिअर फोर्स जास्त आहे, इलेक्ट्रॉन जास्त टाईटली हेल्ड केलेला आहे त्या आयननी, आयन मधल्या त्या कोरनी, न्यूक्लियसनी, अँड दॅट इज वाय एनर्जी रिक्वायर्ड विल बी मोर. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीजेस डाऊन द ग्रुप, मगाशी जसं होतं तसंच. आणि रिडक्शन पोटेन्शियलचं सांगितलं तुम्हाला. या व्हॅल्यूज तुम्हाला कोणीही विचारणार नाही ॲज अ नंबर, पण हा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड तुम्हाला एक्सप्लेन करता आलाच पाहिजे. काय ट्रेंड आहे, का आहे, हा, दॅट व्हॉट इज द ट्रेंड, वाय इट इज सो, हे आलं पाहिजे. आणि आता इथे बाकी सगळं हे जे दिलं ना, सॉफ्ट असतात, सिल्वरी व्हाईट असतात किंवा हार्ड कसं असतात, हे सगळं तुम्हाला वाचून कळण्यासारखं, याच्यामध्ये काही सांगण्यासारखं वेगळं नाहीये. फक्त एक लक्षात ठेवा की हार्डनेस इन्क्रीजेस ॲज द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन द व्हॅलन्स शेल इन्क्रीजेस. त्यामुळे जर आपण एकाच याच्यामध्ये बघितलं, म्हणजे सोडियम आणि मॅग्नेशियम हे एकाच पिरियड मधले आहेत, तर सोडियमपेक्षा मॅग्नेशियम हा हार्ड आहे. म्हणजे सोडियम हा आपल्याला नाईफनी कट करायला लागतो, सोडियम हा मॅग्नेशियमपेक्षा सॉफ्ट आहे. किंवा मॅग्नेशियम आपल्याला मॅग्नेशियम पण आपण कट करतो, पण नाईफने नाही कट करत आपण. सोडियम खूपच आपण इझिली नाईफने कट करू शकतो. मॅग्नेशियमची जी रिबिन असते ती रिबिन आपण कट करू शकतो, पण मॅग्नेशियम मेटल जर घेतलं तर आपण त्याला, सोडियम इतकं सॉफ्ट ते नाहीये, सोडियमपेक्षा थोडं हार्ड आहे. पुढे अजून त्याच पिरियड मध्ये आपण पुढे गेलं तर अल्युमिनियम इज मोर हार्ड दॅन सोडियम अँड मॅग्नेशियम. सो हे एक रिलेशन आहे की ॲज द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल इन्क्रीजेस, हार्डनेस इन्क्रीजेस. सो एक जस्ट तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. बाकी इकडे आता तुम्हाला जे सांगितलंय तेच सगळी इथे माहिती दिलेली आहे. हे जे चॅप्टर आहेत ना, स्पेशली जे इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे चॅप्टर असतात की ज्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन भरपूर असते, तर ती इन्फॉर्मेशन लक्षात आपल्याला ठेवायची असेल तर रीडिंग कंपल्सरी आहे. आता हे जे चार्ट वगैरे आहेत, त्या चार्ट मधली इन्फॉर्मेशन तुम्हाला इंटरप्रेट करायची, तर ते काम माझं आहे की तुम्हाला इंटरप्रेट करून सांगणं, त्याचा मिनिंग सांगणं, त्याचे ट्रेंड काय आहेत, त्याचे रिझन सांगणं. पण ऍक्च्युअल जी इन्फॉर्मेशन आहे अजून जी, म्हणजे काय त्याचे काय, त्याचा कलर कसा आहे किंवा काय, अशी जी इन्फॉर्मेशन आहे की जी फक्त तुम्हाला लक्षात ठेवायची, ती तुम्हाला वाचायलाच पाहिजे. सो एस्पेशली जे इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे चॅप्टर आहेत ते तुम्हाला वाचायलाच पाहिजेत. आणि 12th स्टँडर्डला तर सगळेच चॅप्टर वाचायला पाहिजेत. वर्ड टू वर्ड रीडिंग पाहिजे, पुस्तकाच्या बाहेरचा एकही शब्द विचारत नाहीत. सो तुम्हाला हे रीडिंग केलंच पाहिजे तुम्ही. आता केमिकल प्रॉपर्टीज आपण बघूया. इथे बघा, इथे क्वेश्चन्स काही काही सॉल्व्ह करून दिलेले आहेत, त्याचं पण तुम्हाला मी एकदम समरी आहे ती सांगते. सोडियम फॉर्म्स आयनिक कंपाऊंड्स हॅव्हिंग फॉर्म्युले NaCl, NaH, Na2CO3. आता सोडियमचा जर आपण ॲटॉमिक नंबर बघितला तर सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11 आणि सोडियमचं कॉन्फिगरेशन आहे 1s2, 2s2, 2p6, 3s1. So by losing this 3s1 electron, it can form the configuration of neon, that is previous and nearest inert gas. कुठल्याही एलिमेंटचं अल्टिमेट जे एम असतं ते हेच असतं, टू अटेन द कॉन्फिगरेशन ऑफ द नियरेस्ट इनर्ट गॅस, आयदर बाय लुझिंग इलेक्ट्रॉन और गेनिंग इलेक्ट्रॉन और शेअरिंग इलेक्ट्रॉन. इनर्ट गॅसचं कॉन्फिगरेशन अटेंड करणं हा एम असतो सगळ्यांचा. कारण का, द इनर्ट गॅस इज सपोज टू बी द मोस्ट स्टेबल एंटिटी. आणि कुठलीही एंटिटी इन द वर्ल्ड गोज टुवर्ड्स द स्टॅबिलिटी. मग स्टॅबिलिटीकडे जाण्यासाठी इलेक्ट्रॉन ते गेन करतात किंवा लूज करतात किंवा शेअर करतात. नाउ इट इज इझी फॉर सोडियम टू लूज दिस इलेक्ट्रॉन बिकॉज ओनली वन इलेक्ट्रॉन इज देअर इन द व्हॅलन्स शेल. सो बाय लूजिंग वन इलेक्ट्रॉन इट कॅन अटेन द कॉन्फिगरेशन ऑफ निऑन. आणि म्हणून सोडियमची व्हॅलन्सी किती असते, तर 1 असते.
मग क्लोरीन पण आपल्याला माहिती आहे, क्लोरीन इज हॅव्हिंग एटॉमिक नंबर 17, त्याच्या व्हॅलन्स शेअरमध्ये 7 इलेक्ट्रॉन आहेत, त्याची पण व्हॅलन्सी 1 आहे. मग सोडियमची व्हॅलन्सी 1, क्लोरीनची व्हॅलन्सी 1, म्हणून तो NaCl फॉर्म करतो. NaH हायड्रोजनची व्हॅलन्सी 1 आहे, पण हायड्रोजनची व्हॅलन्सी 1 असताना इथे काय करतो, हायड्रोजन इलेक्ट्रॉन गेन करतो. Because hydrogen is having valency 1 and it cannot lose electron. Either it can gain electron or a share electron. बरोबर आहे. पण इथे शेअर करू शकत नाही कारण सोडियमला तर शेअर करायचं नाहीये. मग काय करेल इकडे, इट विल गेन 1 इलेक्ट्रॉन अँड फॉर्म हायड्राइड आयन. It will attain the nearest inert gas configuration of helium and therefore सोडियम फॉर्म्स आयोनिक बॉन्ड विथ हायड्रोजन. आता सोडियम कार्बोनेट मध्ये जर बघितलं तर कार्बोनेट किती आहे, 2 मायनस आहे चार्ज त्याच्यावरचा कार्बोनेट रॅडिकलवरचा. therefore the formula is Na2CO3 कारण सोडियमची व्हॅलन्सी आहे 1. सो असे 2 सोडियम आयन्स आर रिक्वायर्ड टू फॉर्म कॉम्बिनेशन विथ कार्बोनेट आयन. सो अल्टिमेट त्यांचं एम काय आहे की नियरेस्ट इनर्ट गॅसचं कॉन्फिगरेशन अटेंड करायचं, आयदर बाय लुझिंग और गेनिंग और बाय शेअरिंग इलेक्ट्रॉन्स. आता पुढे आयनायझेशन एन्थॅल्पीवरचा क्वेश्चन आहे. 496 किलो जूल आहे सोडियमची आणि मॅग्नेशियमचे 737. आता सोडियमचे फर्स्ट आयनायझेशन एन्थॅल्पीमध्ये सोडियम विल लूज इलेक्ट्रॉन टू फॉर्म Na plus ion, and in this way it can attain the nearest inert gas configuration of neon. But magnesium by losing single electron cannot attain the nearest inert gas configuration, because if it loses electron it will form Mg plus and its configuration will be neon and 1 electron in the valence shell 3s1, because original configuration of magnesium is neon 3s2. Right, so it will have configuration of neon 3s1 by losing 1 electron, so it will not attain the configuration of neon, and that is why as it is not having stable configuration it will have more ionization enthalpy, first ionization enthalpy, and therefore this is the difference between ionization enthalpy of sodium and magnesium. Then what is the oxidation state of sodium in Na2O2? आपण रिडॉक्स रिॲक्शन चॅप्टर मध्ये बघितलंय की ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन इज -1 इन पेरॉक्साइड्स, राईट. कारण पेरॉक्साइड मध्ये कसं असतं O2 असा आयन असतो, पेरॉक्साइड आयन, अँड देअरफोर Na2O2 मध्ये जर O2 ची व्हॅलन्सी ऑक्सिडेशन नंबर -1 आहे तर सोडियमचा किती असणार आहे, +1, बिकॉज 2 sodium are involved, no? So each one will have +1 oxidation number. Then atomic radii of sodium, potassium, magnesium. आता सोडियम पोटॅशियम मॅग्नेशियमची आधी आपण पोझिशन बघायची पिरियोडिक टेबल मधली. इथे आहे सोडियम, इथे आहे पोटॅशियम आणि इथे आहे मॅग्नेशियम. atomic radius decreases from left to right, atomic radius increases from top to bottom. सो सोडियम पेक्षा पोटॅशियमची जास्त असणार atomic radius आणि सोडियम पेक्षा मॅग्नेशियमची कमी असणार. सो मॅग्नेशियम विल हॅव द लीस्ट atomic radius अँड पोटॅशियम विल हॅव हायेस्ट atomic radius अमंग 3. सो सेम आहे इथे बघा, सोडियमचे आहे 186, मॅग्नेशियम 227, सॉरी पोटॅशियम 227 आणि मॅग्नेशियम 160. म्हणजे मॅग्नेशियमची सर्वात कमी, पोटॅशियमची सोडियमची 227 आणि पोटॅशियमची पोटॅशियमची 227 आणि याची 186, बिकॉज हिअर इट डिक्रीजेस अँड हिअर इन्क्रीजेस. सो हे ट्रेंड्स आहेत आपल्याकडे त्याच्याप्रमाणे, आणि ट्रेंडचं रिझन. ओके, आता काही रिॲक्शन बघूया. एकदम सिंपल रिॲक्शन आहे, त्यातल्या काही रिॲक्शन आपण 10th मध्ये पण केलेले आहेत. आपण 10th मध्ये ॲज अ रिॲक्शन आपण त्यांना फारसं लक्ष दिलेलं नसतं कारण परीक्षेत विचारतातच असं नाही म्हणून, पण आता आपल्याला इकडे लक्ष द्यायला पाहिजे. हिअर रिॲक्शन विथ एअर और ऑक्सिजन. एअर म्हणजे काय तर मोस्टली ऑक्सिजन हाच रिॲक्ट होतो. जरी नायट्रोजन भरपूर असल्या एअरमध्ये तर नायट्रोजनची टेंडन्सी नसते रिॲक्ट व्हायची, ऑक्सिजनच रिॲक्ट होतो. सो लिथियम रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म LiO, लिथियम ऑक्साइड 2LiO. सोडियम फॉर्म सोडियम पेरॉक्साइड Na2O2 आणि पोटॅशियम फॉर्म पोटॅशियम सुपर ऑक्साइड KO2. आता KO2 मध्ये पोटॅशियमची व्हॅलन्सी ऑक्सिडेशन नंबर +4 आहे, इथे लिथियमचा +2 आहे, इथे सोडियमचा +1 आहे. सो व्हरायटी
of oxides are formed by sodium, potassium and lithium. वेगवेगळी lithium oxide, sodium peroxide, potassium superoxide अशी वेगवेगळी ऑक्साईड फॉर्म करतात. आपल्याला माहिती आहे सोडियम पोटॅशियम इज always kept, sodium especially kept under kerosene. कारण का it is having tendency to react with oxygen from atmosphere and the reaction is exothermic, blast व्हायची शक्यता असते. म्हणून त्याचं एक्सपोजर शुड बी अवॉइडेड विथ एअर अँड देअरफॉर इट इज केप्ट अंडर केरोसिन. हे आपल्याला लहानपणी झालेलं आहे. ओके ओके अजून इकडे काय काय जी अशी हे दिली आहे इन्फॉर्मेशन म्हणून दिलाय तर ते तुम्ही वाचू शकता. Okay, oxides of group 1 metal are strongly basic in nature. Oxides react with water to form strong alkali like LiOH, NaOH, KOH. NaOH आणि KOH हे तर स्ट्रॉंग अल्कली आहेत हे आपल्याला माहितीच आहे. आपण बऱ्याच वेळेला त्याला यूज पण करतो. आता ग्रुप 2 एलिमेंट हे झालं ग्रुप 1 चा अल्कली मेटल्स. नाउ अल्कलाइन अर्थ मेटल्स they react with oxygen to form their oxide, with nitrogen to form their nitride. अल्कली मेटलची नायट्रोजन बरोबर रिॲक्शन नाही आहे पण अल्कलाइन अर्थ मेटल मध्ये मॅग्नेशियमची रिॲक्शन आहे नायट्रोजन बरोबर. आता वॉटर बरोबर रिॲक्शन, वॉटर बरोबर जी ही रिॲक्शन आहे ना दॅट इज कन्सिडर्ड ॲज or that is considered as a norm for the reactivity of the elements. मागच्या वर्षी पण ह्या रिॲक्शन आपल्याला होत्या जेव्हा रिॲक्टिव्हिटी सिरीज त्याच्यावरनं आपण पुढे केली होती. असा एक चार्ट होता बघा, तर त्या चार्टमध्ये असे ॲरो काढून आपल्याला पुस्तक बघा वाटलं स्लवीचं असे ॲरो काढून आपल्याला दिलेलं होतं. रिॲक्टिव्ह मेटल आहे का, मिडियमली रिॲक्टिव्ह मेटल आहे, स्ट्रॉंगली रिॲक्टिव्ह मेटल आहे का, एकदम वीक रिॲक्टिव्ह मेटल आहे, असे 3 कॅटेगरीमध्ये आपल्याला चार्ट दिला होता पुस्तकामध्ये. So lithium, sodium, potassium, they float on water due to hydrogen bubbles released on the reaction with water. Sodium बरोबर जर वॉटरची रिॲक्शन झाली तर तिथे हायड्रोजन प्रोड्यूस होतो गॅस आणि सोडियम हायड्रॉक्साईड प्रिपेअर होतो किंवा लिथियम, सोडियम, पोटॅशियम सगळ्यांच्याच बाबतीत. अँड दॅट इज वाय दे फ्लोट ऑन द these elements float because of the hydrogen bubbles form on them. Reactions exothermic आहेत, they catch fire. सोडियम आणि पोटॅशियम भरपूर त्याच्यामधनं हीट बाहेर पडते. इथे लिहिलेलं नाही प्लस हीट पण तिथे प्लस हीट आहे. आपल्या पुस्तकात पण 10वीच्या प्लस हीट दिलेलं होतं. हे झालं ग्रुप 1चं. ग्रुप 2चं काय, दे ऑल्सो रिॲक्ट विथ वॉटर टू फॉर्म अल्कली कॅल्शियम हायड्रॉक्साईड. आता तुम्ही फरक बघाल तर ग्रुप 1 ची जी एलिमेंट आहेत ते दे फॉर्म MOH टाईप ऑफ हायड्रॉक्साईड अँड ग्रुप 2 एलिमेंट्स आहेत ते MOH ट्वाईस. कारण का OH जो आहे ना त्यात रॅडिकल त्याचं वॅलन्सी 1 आहे आणि सोडियम, पोटॅशियम, लिथियम ह्याची वॅलन्सी म्हणजे ग्रुप 1 अल्कली मेटलची वॅलन्सी पण 1 आहे म्हणून ते MOH फॉर्म करतात म्हणजे KOH, NaOH, LiOH. वाईल ग्रुप 2 एलिमेंट दे फॉर्म बेरियम हायड्रॉक्साईड BaOH ट्वाईस, कॅल्शियम हायड्रॉक्साईड CaOH ट्वाईस किंवा मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड MgOH ट्वाईस. सो MOH ट्वाईस टाईपची ती हायड्रॉक्साईड्स फॉर्म करतात. बेरिलियम डज नॉट रिॲक्ट विथ वॉटर. आता ही जी एलिमेंट्स आहेत ना स्पेशालिटी काय माहिती आहे का पिरियॉडिक टेबलच्या एलिमेंट्सची, त्यांच्यातलं जे फर्स्ट एलिमेंट असतं आणि लास्ट एलिमेंट असतं त्यांचा काहीतरी स्वॅग वेगळा असतो. सगळ्या फॅमिली आपल्या फॅमिलीमध्ये पण बघा ते एकदम छोटं असतं सर्वात सिबलिंग, ते खूप हट्टी असतं जनरली, लाडोबा असतं एकदम घरामध्ये नाही का. सो त्याचा काहीतरी वेगळीच टेंडन्सी असते. किंवा खूळ घरातलं सगळ्यात जे मोठं असतं माणूस त्यांचे पण काहीतरी एकदम शिस्त वगैरे असते, खूप डिसिप्लिन स्वतः असतात, सगळ्यांना डिसिप्लिन राहायला पाहिजे असं असतं. तसंच ही पण आपण फॅमिलीच आहेत ना, एलिमेंट्सच्या फॅमिलीच आहेत या. अल्कली मेटलची फॅमिली, हॅलोजनची फॅमिली, अल्कलाइन अर्थ मेटलची फॅमिली. प्रत्येक फॅमिलीमध्ये जो फर्स्ट मेंबर असतो त्याचा काहीतरी प्रॉपर्टी बाकी सगळ्यांपेक्षा वेगळ्याच असतात आणि बहुतेक सगळ्या ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्यातला लास्ट एलिमेंट आहे तो रेडिओ ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे त्याच्या प्रॉपर्टीज पण वेगळ्या असतात. त्यामुळे मधली जी एलिमेंट असतात त्यांना आपण कम्पेअर करू शकतो. फर्स्ट एलिमेंटच्या बऱ्याच वेळेला प्रॉपर्टी काहीतरी वेगळ्या असतात, तर ते का वेगळ्या असतात त्याचं रिझन काय हे आपल्याला बघायचं नंतर.
त्याला ॲनोमॅलस बिहेवियर म्हणतात. तर ते पुढच्या वर्षी पण आपल्याला बघायचं आहे आणि यंदा पण ग्रुप 1-2च्या बाबतीत बघायचं आहे. फर्स्ट मेंबरच्या प्रॉपर्टी का वेगळ्या असतात. लास्ट तर सांगितलं कारण ते रेडिओ ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टी वेगळ्या असतात किंवा त्यांच्या प्रॉपर्टी एवढ्या स्टडी करू शकत नाही आपण कारण का तर त्यांचे आयसोटोप्स असतात वेगवेगळे. आता हे सगळं आयसोटोप्स म्हणजे काय सगळं न्यूक्लिअर केमिस्ट्रीमध्ये कळेल तुम्हाला. त्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टी आपण नीट लर्न करू शकत नाही आणि फर्स्ट मेंबर असतं त्याचं काहीतरी वेगळंच असतं सगळ्यांपेक्षा. त्यामुळे त्याच्या प्रॉपर्टी पण बाकीच्या मेंबर्स फॅमिली मेंबर्सपेक्षा म्हणजे ग्रुप मेंबर्सपेक्षा वेगळ्याच असतात. तसा हा बेरिलियम आहे की बेरिलियम डज नॉट रिॲक्ट विथ वॉटर कारण त्याचं काहीतरी वेगळंच आहे. पण बाकी मॅग्नेशियम अँड कॅल्शियम react with water to form magnesium hydroxide, calcium hydroxide, and here also hydrogen gas is released. इथे पण similarly hydrogen gas release झाला. आता reaction with hydrogen. Sodium reacts with hydrogen to form sodium hydride. म्हणजे alkali metal reacts to form alkali metal hydride. This group metal to also react except beryllium. बघा प्रत्येक ठिकाणी बेरिलियमचं काहीतरी वेगळंच टेंडन्सी स्वतःची. इव्हन लिथियमची पण टेंडन्सी काहीतरी वेगळीच असते सगळ्यांपेक्षा. फर्स्ट मेंबर आहे ना बेरिलियम पण फर्स्ट मेंबर, त्याची पण काहीतरी वेगळीच टेंडन्सी असते. बाकीचे दे रिॲक्ट विथ फॉर्म MH2 टाईप ऑफ हायड्राइड कारण का त्यांची व्हॅलन्सी एमची व्हॅलन्सी 2m म्हणून. NaCl is ionic compound but lithium LiCl has some covalent character. म्हटलं ना तुम्हाला पहिला मेंबर वेगळा असतो. बघा NaCl KCl हे सगळे आयोनिक कंपाऊंड आहेत पण लिथियमचं काहीतरी वेगळंच आहे, त्या तो नाही आयोनिक. सो लिथियम आयन हॅज व्हेरी स्मॉल साइज देअरफॉर द लार्ज डेन्सिटी ऑन lithium plus is high. चार्ज डेन्सिटी ऑन द लिथियम प्लस इज हाय. चार्ज डेन्सिटी म्हणजे काय, डेन्सिटी आणि साईजचा रेशो, चार्ज आणि साईजचा रेशो त्याला म्हणतात चार्ज डेन्सिटी. Therefore, it has high tendency to distort the electron cloud around the negatively charged chloride ion. This results in partial covalent character of the LiCl. Na plus ion cannot distort the electron cloud of chloride ion due to the bigger size of Na plus ion compared to Li plus. बरेच वेळेला ना स्मॉल साईज ऑफ फर्स्ट मेंबर हेच कल्प्रिट आहे त्यांच्या वेगळ्या टेंडन्सीसाठी. हे एस्पेशली आपण जेव्हा ऑक्सिजन फ्लोरीन ह्यांच्या प्रॉपर्टी बघू ना पुढच्या वर्षी तेव्हा तो तुमच्या लक्षातच येईल की स्मॉल साईज ऑफ द फर्स्ट मेंबर. कारण का तर हे फर्स्ट मेंबर आहेत ते ना सेकंड पिरियड मधले आहेत सगळे मेंबर आणि सेकंड पिरियड मधलं जे हे आहे ना ते कॉम्पॅक्ट आहे खूप. शेल सेकंड शेल ही कॉम्पॅक्ट आहे कारण काय सेकंड शेलमध्ये फक्त 2s आणि 2p ही दोनच ऑर्बिटल आहेत. पुढे 3s 3p आणि मग 3d जरी इन्व्हॉल्व नसलं तरी ऑर्बिटल आहे तिथे एमटी असलं तरी सुद्धा. त्यामुळे मग पुढचे जे मेंबर्स आहेत थर्ड फोर्थ फिफ्थ सिक्स पिरियड मधले त्यांना जरा स्कोप भरपूर आहे एक्सपांड करायला. पण या सेकंड पिरियडचे जे मेंबर्स आहेत ना म्हणजे जे फर्स्ट मेंबर आहेत आपल्या ग्रुपमधले त्यांचा आयोनिक साईज हाच सर्वात मोठा हे आहे रिझन आहे फॉर देअर अनामोलस बिहेवियर किंवा अनामोलस म्हणजे डिफरंट बिहेवियर. So here also lithium is having smaller size, that is why it is having the covalent character, but sodium is having ionic character. आता रिॲक्ट्स विथ हॅलोजन 17 ग्रुप मेंबर बरोबरच्या ज्या आहेत त्या अगेन अल्कली मेटल दे आर हॅव्हिंग वन व्हॅलन्सी सो दे रिॲक्ट विथ हॅलोजन टू फॉर्म MX टाईप ऑफ हॅलाइड्स म्हणजे NaCl KCl किंवा NaBr KBr लाईक दॅट. आणि जे अल्कलाईन अर्थ मेटल्स आहेत दे आर हॅव्हिंग 2 valence electrons, they have valency 2, therefore they form MX2 type of halides. इथे फरक काय आहे, अल्कली मेटल रिॲक्ट विगरसली विथ हॅलोजन अँड अल्कलाईन अर्थ मेटल कंबाईन विथ हॅलोजन ॲट हाय टेम्परेचर. म्हणजे तिथे थोडंसं ईज कमी होते टू रिॲक्ट विथ द हॅलोजन. कारण का माहिती आहे का, रिॲक्शन जी हॅलोजन बरोबर होते दे फॉर्म आयोनिक कंपाऊंड. हिअर इलेक्ट्रॉन इज टू बी गिवन आउट. Sodium gives electron to halogen. Alkali metal give one electron to halogen to form compound. इथे पण alkaline earth metal they give electron to the halogen to form a compound. पण आयनायझेशन एन्थॅल्पी मॅग्नेशियम सेकंड ग्रुपची जी एलिमेंट आहेत त्यांची जास्त आहे ना फर्स्ट ग्रुप पेक्षा, त्यामुळे मग तो ईज कमी होतो. ईज टू रिॲक्ट विथ हॅलोजन रिड्युसेस बिकॉज ऑफ द मोर आयनायझेशन एन्थॅल्पी. जितकी आयनायझेशन एन्थॅल्पी जास्त ना तितकी रिॲक्टिव्हिटी कमी होत जाते. कारण तेवढी एनर्जी त्यांना मिळाली तर ते इलेक्ट्रॉन देऊ शकणार ना.
मग तेवढी एनर्जी मिळवणं फ्रॉम आउटसाइड इट इज नॉट इझी. एखादी वस्तू तुम्ही विकायची असेल आणि जर कमी किमतीची वस्तू असेल आणि जास्त किमतीची वस्तू असेल तर आपण पण कमी किमतीचीच वस्तू विकत घेऊ ना. जास्त किमतीची वस्तू पटकन घ्यायला जाणार नाही. तसे ह्यांचे इलेक्ट्रॉन महाग आहेत. कोणाचे? अल्कलाईन अर्थ मेटलचे. भरपूर एनर्जी दिली तरच ते इलेक्ट्रॉन देतात. अल्कली मेटलचे इलेक्ट्रॉन स्वस्त आहेत. दे आर चीप बिकॉज दे कॅन बी गिवन आउट बाय टेकिंग व्हेरी स्मॉल अमाऊंट ऑफ एनर्जी. आणि म्हणून अल्कली मेटल्स can easily form compound with halogen. Rather, alkaline earth metals, they want some drastic condition or require some drastic condition, that is high temperature, for the formation of halide, that is compounds with halogen. आता रिड्युसिंग नेचर मगाशी तुम्हाला सांगितलं तसंच स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल ही या एलिमेंट्सची भरपूर निगेटिव्ह आहे. भरपूर निगेटिव्ह आहे म्हणजे काय? ग्रुप 1 ची तर सर्वात जास्त निगेटिव्ह आहे. म्हणजे त्यांची स्वतः रिड्यूस व्हायची टेंडन्सी खूप निगेटिव्ह, म्हणजे अपोज करतात ते स्वतः रिड्यूस व्हायला. स्वतः रिड्यूस व्हायला अपोज करतात म्हणजे दे हॅव टेंडन्सी टू गेट ऑक्सिडाइज. दे हॅव टेंडन्सी गेट ऑक्सिडाइज म्हणजे स्वतः इलेक्ट्रॉन डोनेट करतात. स्वतः इलेक्ट्रॉन डोनेट करतात म्हणजेच रिड्युसिंग एजंट सारखं ऍक्ट करतात. सिमिलरली ग्रुप 2 एलिमेंटचं पण तेच, बट दे आर नॉट ॲज स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट ॲज अल्कली मेटल्स. अल्कली मेटल्सपेक्षा त्यांच्या ज्या निगेटिव्ह व्हॅल्यू आहेत त्या थोड्याशा कमी आहेत. जर तुम्ही व्हॅल्यू बघितल्यात तर मग असे तुम्हाला कम्पॅरिझन सांगितलं. त्यामुळे दे आर नॉट ॲज स्ट्रॉंग ॲज अल्कली मेटल्स, पण अल्कली मेटल्स आर द स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट इन द पिरियोडिक टेबल. ओके, आता बघूया आपण ओके रिॲक्शन of alkali metals with ammonia, with liquid ammonia. They will react with liquid ammonia. The alkali metals are soluble in liquid ammonia, giving deep blue colored solution which show electrical conductivity. M म्हणजे कुठलाही अल्कली मेटल रिॲक्ट विथ अमोनिया टू फॉर्म MnH3 x टाइम्स आणि EnH3 y टाइम्स म्हणजे कॅटायन आणि anion, आणि as they are having ions they are good conductors of electricity. Okay. The ammoniated electron म्हणजे हा इलेक्ट्रॉन. कारण कुठेतरी इलेक्ट्रॉन मी म्हटलं ना, इलेक्ट्रॉन तसं राहू शकत नाही. इथे कॅटायन फॉर्म झाला म्हणजे इलेक्ट्रॉन कुठेतरी असणार. सो इलेक्ट्रॉन इज असोसिएटेड विथ दिस अमोनिया. The ammoniated electron is responsible for the deep blue color of the solution, and these solutions are paramagnetic and on standing liberate hydrogen slowly, resulting in the formation of metal amide. Amide म्हणजे NH2 ग्रुप असेल त्याच्याबरोबर तर amide म्हणतात. The blue color changes to bronze and the solution becomes diamagnetic. म्हणजे आधी इलेक्ट्रॉन होता, अमोनिएटेड इलेक्ट्रॉन होता म्हणून ब्ल्यू कलर होता. आता अमोनिएटेड इलेक्ट्रॉन वरून तर हायड्रोजन गॅस रिलीज झाला आणि MnH2 म्हणजे मेटल अमाइड फॉर्म झालं. देअरफॉर ब्ल्यू कलर चेंजेस टू ब्रॉन्झ आणि पॅरामॅग्नेटिक कॅरेक्टर जे होतं ते डायमॅग्नेटिक कॅरेक्टर झालं. आता पॅरामॅग्नेटिक डायमॅग्नेटिक हे पुढल्या वर्षी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. आता ग्रुप 2चं काय? सिमिलर टू अल्कली मेटल्स, अल्कलाइन अर्थ मेटल ऑल्सो आर सोल्युबल इन लिक्विड अमोनिया विच गिव्ह ब्ल्यू ब्लॅक कलर्ड सोल्युशन. ते पण ब्ल्यू ब्लॅक कलर्ड सोल्युशन मिळतं आपल्याला. आता तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना की फर्स्ट एलिमेंट इज हॅव्हिंग सम डिफरंट कॅरेक्टर दॅन द रेस्ट ऑफ द फॅमिली मेंबर्स. तर ते असल्यामुळे अजून एक इकडे थोडीशी रिलेशनशिप असते. त्या रिलेशनशिपला काय म्हणतात म्हणजे काय? डायगोनल रिलेशनशिप. आता डायगोनल रिलेशनशिप इज व्हॉट? द एलिमेंट ऑफ सेकंड पिरियड shows resemblance with the element of the third period of next higher group. म्हणजे आता इथे बघा, एलिमेंट ऑफ द सेकंड पिरियड म्हणजे हे लिथियम. इट शोज रिझेम्बलन्स इन प्रॉपर्टीज विथ द एलिमेंट्स ऑफ थर्ड पिरियड इन द नेक्स्ट हायर ग्रुप. थर्ड पिरियड इन द नेक्स्ट हायर ग्रुप म्हणजे लिथियम आणि मॅग्नेशियम. तसंच बेरिलियम आणि ॲल्युमिनियम, they are having similar properties, and as they are diagonally situated in the periodic table, the relationship is known as diagonal relationship. बघा, लिथियम आणि मॅग्नेशियम diagonally situated आहेत, बेरिलियम ॲल्युमिनियम diagonally situated आहेत. आता हे का असं होतं तर त्यांचे ॲटॉमिक साईज
आणि इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी या सिमिलर असतात. Why this is similar? Because we know that atomic radius decreases across a period. म्हणजे लिथियम पासून बेरियम पर्यंत atomic radius decreases होते, but atomic radius increases down the group. पण बेरिलियम पासून मॅग्नेशियम पर्यंत atomic radius increase होते. त्यामुळे लिथियम पासून बेरिलियम पर्यंत atomic radius decreases. From beryllium to magnesium atomic radius increases, and therefore atomic and ionic radii of lithium and magnesium they match. Similarly, beryllium, aluminum, they match. So also electronegativity. Electronegativity increases across a period, decreases down the group. So electronegativity of lithium, magnesium, beryllium, aluminum, they matched with each other. And that is why ionic radius and electronegativity values are similar. They have similar properties and they are situated diagonally in the periodic table. Therefore, the relationship is known as diagonal relationship. हेच सगळं इकडे दिलेलं आहे, याचे रिझन्स पण दिलेली आहेत. ओके, आता डायगोनल रिलेशनशिप मध्ये काय काय आहे ते बघूया. डायगोनल रिलेशनशिप ऑफ लिथियम अँड मॅग्नेशियम म्हणजे फर्स्ट सेकंड पिरियड फर्स्ट ग्रुप आणि थर्ड पिरियड सेकंड ग्रुप. काय असतं डायगोनल रिलेशनशिप म्हणजे दॅट element of the second period is having similar properties with the elements of the third period of next higher group. म्हणजे अशी रिलेशनशिप. हेच सगळं इथे तुम्हाला दिलेलं आहे, जे मी ओरली सांगितलं. काय काय आता प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या, सिमिलर प्रॉपर्टीज आहेत. लिथियम प्रोड्युसेस नायट्राइड when react with nitrogen, आणि मॅग्नेशियम ऑल्सो प्रोड्युसेस नायट्राइड. मगाशी बघा आपण जेव्हा एअर बरोबर रिॲक्शन बघितली होती तेव्हा बाकीचे जे एलिमेंट्स आहेत सोडियम, पोटॅशियम, त्यांचं कुठे नायट्राइड नव्हतं दिलं, फक्त ऑक्साईडच दिली होती. पण मॅग्नेशियमचं म्हटलं ना तुम्हाला, मॅग्नेशियमचं नायट्राइड पण दिलं होतं अल्कलाईन अर्थ मेटलचं. तसं लिथियम त्या अल्कली मेटल्समध्ये लिथियम फॉर्म्स नायट्राइड आणि अल्कलाईन अर्थ मेटलमध्ये मॅग्नेशियम फॉर्म नायट्राइड, आणि त्यामुळे त्या दोघं they form nitride when react with air. Therefore their properties are similar. नंतर except group 2 एक्सेप्ट लिथियम इन ग्रुप 1 सगळे हे ऑक्साईड फॉर्म करतात, पण लिथियम काय फॉर्म करतो, नायट्राइड फॉर्म करतो. जसं की ग्रुप 2 चे जे हे ते अलॉंग विथ ऑक्साईड नायट्राइड फॉर्म करतात, MgO आणि Mg3N2. तसंच लिथियम पण लिथियम ऑक्साईड आणि नायट्राइड दोन्ही फॉर्म करतो. तर बाकीची जी एलिमेंट आहेत ती फक्त ऑक्साईड फॉर्म करतात. आता दे प्रोड्यूस प्रोडक्ट्स ऑफ थर्मल डिकम्पोजिशन ऑफ कार्बोनेट. कार्बोनेट डिकम्पोज झाल्यावर काय काय फॉर्म करतात, तर मॅग्नेशियम MgCO3, आपण कॅल्शियम कार्बोनेटचं डिकम्पोजिशन जे आपण कॅल्सिनेशनच्या एक्झाम्पलमध्ये बघितलं होतं है ना, किंवा डिकम्पोजिशन रिॲक्शन मागच्या वर्षी आपण 10वीत जे शिकलो त्याच्यात पण आपण बघितलं होतं. कॅल्शियम कार्बोनेट गिव्स CaO प्लस CO2, मॅग्नेशियम कार्बोनेट गिव्स MgO प्लस CO2. या डिकम्पोजिशन रिॲक्शन आपण बघितल्या होत्या. सो डिकम्पोजिशन रिॲक्शनचे प्रॉडक्ट काय आहेत, तर ऑक्साईड आणि कार्बोनेट. ऑक्साईड आणि कार्बोनेट बघा, लिथियम ऑक्साईड कार्बोनेट, मॅग्नेशियम ऑक्साईड कार्बोनेट. पण बाकीचे जे एलिमेंट आहेत ते म्हणजे एक्सेप्ट लिथियम बाकीचे अल्कली मेटल्स रिॲक्शन देतच नाहीत ही डिकम्पोजिशनची. पण जी ही एलिमेंट आहेत ग्रुप 2 एलिमेंट आहेत आणि स्पेशली मॅग्नेशियम आणि ग्रुप 1 मधला लिथियम हे मात्र डिकम्पोजिशनची रिॲक्शन देतात. त्याच्या क्लोराईडच्या काय प्रॉपर्टीज आहेत, ते आर डेलिक्विसंट, वॉटर ॲब्झॉर्ब करतात आणि वॉटरमध्ये मग नंतर डिझॉल्व्ह होतात. मॅग्नेशियम क्लोराईड पण डेलिक्विसंट आहे, पण सोडियम वगैरे क्लोराईड जे ते डेलिक्विसंट नाही आहेत. बाकीची जी क्लोराईड आहेत ग्रुप 2 ची ते पण डेलिक्विसंट आहेत. म्हणजे लिथियमच्या प्रॉपर्टी मॅग्नेशियम आणि बाकीच्या त्या एलिमेंट्सच्या प्रॉपर्टी सारख्या आहेत. हे बघा इथे LiCl.2H2O म्हणजे वॉटर ॲब्झॉर्ब करतात, म्हणून वॉटर बरोबर ते क्लोराईड असोसिएटेड आहे. पण NaCl वगैरे तसं होत नाही, फक्त पावसाळ्यात होतं, पण ते सोल्युशन फॉर्म करतात, असं ॲब्झॉर्ब करत नाही. म्हणजे क्रिस्टल हे वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन इज नॉट असोसिएटेड विथ NaCl.
सो ह्या ज्या आहेत त्या प्रॉपर्टी लिथियमच्या आणि मॅग्नेशियमच्या सिमिलर आहेत बिकॉज ऑफ द डायगोनल रिलेशनशिप. आता बेरिलियम आणि अल्युमिनियमच्या काय प्रॉपर्टी आहेत, तर नेचर ऑफ बॉन्डिंग, कोव्हॅलंट स्ट्रक्चर आहे आणि चेन स्ट्रक्चर आहे. BeCl असं ब्रिज स्ट्रक्चर आहे. BaCl2 इज अ स्ट्रॉंग लेविस ऍसिड. इट इज सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्वंट आणि त्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत एम्फोटेरिक इन नेचर. एम्फोटेरिक इन नेचर म्हणजे काय, इट रिॲक्ट्स विथ ऍसिड टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर ॲज वेल ॲज बेस टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड बरोबर तो बेस सारखा रिॲक्ट होईल, स्ट्रॉंग बेस बरोबर तो ऍसिड सारखा रिॲक्ट होईल. अल्युमिनियम ऑक्साईडच्या पण सिमिलर प्रॉपर्टी आहेत. अल्युमिनियम ऑक्साईड इज ऑल्सो एम्फोटेरिक ऑक्साईड. बघा इथे अल्युमिनियमचे पण डायमर फॉर्म होतो, AlCl3 ट्वाइस, म्हणजे Al2Cl6 असा फॉर्म करतो तो. ते पण लेइस ऍसिड आहे. इट इज ऑल्सो सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्वंट आणि ते पण एम्फोटेरिक नेचर आहे. एम्फोटेरिक नेचर म्हणजे काय, इट रिॲक्ट विथ स्ट्रॉंग ऍसिड टू फॉर्म salt and water. So it reacts with strong acid and behaves as base, and when it reacts with strong base it behaves like acid. So both acid base सारखा तो behave करतो oxide, therefore they are amphoteric in nature. ग्रुप 2 ची जी एलिमेंट्स आहेत हे जे हॅलाइड्स आहेत ती आयोनिक आहेत आणि लेविस ऍसिड नाही आहेत. आणि ग्रुप 13 ची जी आहेत ती कोव्हॅलंट आहेत, लेविस ऍसिड आहेत. लेविस ऍसिड म्हणजे काय, दे हॅव टेंडन्सी टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन पेअर. लेविस बेस म्हणजे काय, टेंडन्सी टू गिव्ह इलेक्ट्रॉन पेअर, डोनेट इलेक्ट्रॉन पेअर. आणि लेविस ऍसिड म्हणजे काय, दे हॅव टेंडन्सी टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन पेअर. आता आपण बघितलं होतं नेचर ऑफ केमिकल बॉन्डमध्ये, म्हणजे केमिकल बॉन्डिंग चॅप्टर बघितला होता. त्यात इनकम्प्लीट ऑक्टेट आणि एक्सपांडेड ऑक्टेट हे आपण लिमिटेशन्स बघितले होते ऑक्टेट थिअरीचे किंवा ऑक्टेट रूलचे. त्याच्यामध्ये एक्झाम्पल BeCl2 आपण बघितलं होतं. BeCl2च्या याच्यामध्ये त्याचे ऑक्टेट इनकम्प्लीट आहे आणि AlCl3चं पण ऑक्टेट इनकम्प्लीट आहे. म्हणजे त्याचा जो सेंट्रल ॲटम आहे त्याचा ऑक्टेट इनकम्प्लीट आहे. इट डज नॉट हॅव 8 इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल. आणि म्हणून दे ऍक्ट ॲज लेविस ऍसिड बाय विच दे कॅन गेन इलेक्ट्रॉन पेअर, म्हणजे इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर आहेत ते, म्हणून ते लेविस ऍसिड आहेत. सो BeCl2 and AlCl3 both they act as Lewis acid, that is they can accept electron pair. सो हे त्याचं आहे. हा, चार्ज टू साइज रेशो मग अशी तुम्हाला म्हटलं ना, ॲटॉमिक आणि आयनिक रेडिया ऑफ लिथियम अँड मॅग्नेशियम आर व्हेरी सिमिलर अँड ऑफ बेरिलियम अँड अल्युमिनियम आर ऑल्सो व्हेरी सिमिलर. हे त्याचं रिझन आहे व्हाय दे आर हॅव्हिंग डायगोनल और सिमिलर रिलेशनशिप. आणि चार्ज टू साइज रेशो हे पण एक त्याचं रिझन आहे. आता ग्रुप 1-2 एलिमेंट चे जे युजेस आहेत ते तुम्ही सहज वाचू शकता. हे फक्त रीडिंग पर्पजसाठी आहे. नंतर ग्रुप 2 चे पण युजेस वाचू शकता. बायोलॉजिकल इम्पॉर्टन्स हे महत्वाचं आहे. आता सोडियम आणि पोटॅशियमचा बायोलॉजिकल इम्पॉर्टन्स, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियमचे जे बॅलन्स आहे ना आपल्या बॉडीमधला, तो खूप इम्पॉर्टंट आहे. सोडियम जर इन्क्रीज झालं तर बरेच वेळेला बघा, ज्यांना हाय ब्लड प्रेशरचा काही त्रास असेल तर त्यांना सांगतात की मीठ कमी खा. वॉटर रिटेन्शन करायची जास्त सोडियम आयन्सची हे प्रॉपर्टी आहे, त्यामुळे सोडियम कमी खायला सांगतात. त्यामुळे त्यांचं ब्लड प्रेशर, हाय जे ब्लड प्रेशर आहे, हायपरटेन्शन ज्याला म्हणतो, ते कंट्रोल होतं. बट ॲट द सेम टाइम सोडियम नॉर्मल लेवलपेक्षा कमी असेल तर दॅट अफेक्ट्स द ब्रेन फंक्शन. कारण ब्रेन फंक्शन चांगलं चालू राहण्यासाठी सोडियम इज इम्पॉर्टंट. सो सोडियम बॅलन्स पाहिजे. खूप जास्त असेल तर हार्टसाठी चांगलं नाही, कमी असेल तर ब्रेनसाठी चांगलं नाही. सो बॅलन्स चांगला पाहिजे. सिमिलरली पोटॅशियम पण हार्टसाठी चांगलं आहे, पोटॅशियम आयन, पण ते किंवा ब्लड क्लॉटिंगमध्ये पण ते बॅलन्स पाहिजे. आणि सोडियम आणि पोटॅशियमचा जो रेशो आहे दॅट रेशो शुड बी बॅलन्स. ओके, सो काय काय इथे अजून त्याची एक हे दिले, इन्फॉर्मेशन दिले, तर तुम्ही वाचू शकता. किंवा कॅल्शियम तर तुम्हाला माहितीच आहे की कॅल्शियम कुठे कुठे बोन्ससाठी आपल्या इम्पॉर्टंट आहे, टीथसाठी इम्पॉर्टंट आहे. किंवा मॅग्नेशियम काही काही हे ना मायक्रो हे असतात, न्यूट्रियंट्स त्याला म्हणतात. अगदी आपल्याला भरपूर प्रमाणात लागतील असं नाही, पण हे जे ह्याला ना इलेक्ट्रोलाइट म्हणतात.
कारण ते आयन्सच्या फॉर्ममध्ये असतात ना, सोडियम प्लस पोटॅशियम प्लस. म्हणून बघा, जेव्हा कधी लूज मोशन होत असतात, डिहायड्रेशन झालं असतं, डायरिया वगैरे, तेव्हा जे ह्याचं पाणी देतात ना, इलेक्ट्रॉलचं पाणी देतात ना, ORS, जे ओरल रिहायड्रेशन सॉल्ट आपण पाण्यात घालून घेतो, किंवा बरेच वेळेला मीठ साखर पाणी प्यायला सांगतात, तर ते इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होऊ नये आपल्या शरीरातले, बॉडी मधले, म्हणून ते प्यायला सांगतात. तर त्याच्यामध्ये काय असतं, जर ORS ची पावडर बघितली, किंवा तुम्ही समजा ह्याची कुठली इलेक्ट्रॉलची पावडर वगैरे बघितली, तर त्याचे कंटेंट बघायचं काय असतं त्याच्यामध्ये. सगळे सोडियम आणि क्लोराईड हे इलेक्ट्रोलाइटच त्याच्यामध्ये असतात. बिकॉज द बॅलन्सिंग electrolyte in the balance state in our body is very important. So हे सगळं जे इन्फॉर्मेशन आहे ते तुम्ही रीड करा. ओके, आता सम इम्पॉर्टंट कंपाऊंड्स ऑफ एस ब्लॉक. त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे सोडियम कार्बोनेट, नंतर आय थिंक सो हायड्रॉक्साईड आणि पेरॉक्साईड. ओके, आज काय कंप्लीट होणार नाही हे आपण उद्या कंप्लीट करूया. आज मी ऍक्च्युली जास्त घेणार होते, पण म्हणजे 11चं लेक्चर घेतलं असतं तर मग मी जरा 12:30 पर्यंत घेणार होते. पण आता ऑलरेडी आपलं लेक्चर 1 तास उशिरा झालं ना, 12, तर अजून आता उशीर नको करायला. परत तुम्हाला 4:30ला लेक्चर आहे ना, तर मग हे आपण उद्या कंप्लीट करू आणि ह्याचा पुढचा चॅप्टर उद्या सुरू करू. बरं, उद्या तुम्हाला जसं लेक्चरची वेळ कळेल तशी लगेच कळवा. जर तुम्हाला उद्या तुमच्या कॉलेजला सुट्टी नाही, उद्या पेपर नाहीये ना 10वीचा. एक मिनिट थांबा, आधी मी रेकॉर्डिंग बंद करते, मग आपण बोलूया.